तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। आजचा व्हिडिओ एकदम कडक आहे कारण विषय घेत आहे बर्थडे शूटिंग। आपण खूप दिवसातून व्हिडिओ केला आहे। ओके, तर व्हिडिओ एक नंबर आणि नादगुळा क्वालिटी आहे आणि सगळं मटेरियल तुम्हाला फ्री दिले। डिस्क्रिप्शन बॉक्समधून डाउनलोड करून घ्या आणि काय प्रॉब्लेम आला तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा, कारण तिथे मी सगळं मटेरियल देत असतो। ओके, आणि तरी पण काय प्रॉब्लेम आला तर मला तुम्ही इंस्टाग्रामला विचारू शकता। कुठला पण प्रॉब्लेम असू द्या, मी तुम्हाला रिप्लाय देणारच। इंस्टाग्रामला नक्की फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे। ओके, तर मग विषय हार्ड व्हिडिओ एडिटिंगला चालू करूया। चला डेमो बघून घ्या लगेच। दन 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 धाड धाड धाड। तर मित्रांनो, असा व्हिडिओ बनवायचा काय लय अवघड नाही, पण सोपं पण नाही। ओके, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। तर व्हिडिओ रेडी करण्यासाठी तुम्हाला अलाइट मोशन ॲपची गरज पडते। आणि ॲप्लिकेशन कुठं आहे तर मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर ॲप्लिकेशन पिन करून ठेवलं आहे। तर तुम्ही आपला डायरेक्ट टेलिग्राम चॅनल जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, आणि अलाइट मोशन डाउनलोड करून घ्या। काय प्रॉब्लेम आला तर इंस्टाग्रामला डायरेक्ट विचारायचं, घाबरायचं नाही, तुमचा भाव आहे, खंबीर आहे। ओके, तर काय विषय नाही, ॲप्लिकेशन मी ओपन करून घेतो। तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं मटेरियल दिले, डाउनलोड करून घ्या किंवा आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथं पण मी सगळं मटेरियल देत असतो। त्याला विषय काय करायचं माहिती आहे, सिम्पली प्रोजेक्टमध्ये जायचं, आपल्या मटेरियलमध्ये तुम्हाला बीटमार्कची एक बेट दिला आहे, ती इम्पोर्ट केलं का की अलाइट मोशनमध्ये अशा प्रकारे दिसते। ओके, तर आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओके, हां, तर बीटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्याच्या नंतर घ्यायचं अशा प्रकारे दिसेल। ओके, तर अशा प्रकारे दिसलं की सिम्पली यायचं एकदम स्टार्टिंगला। हां, तर परत प्लसवर टाईप करायचं आहे, इमेज व्हिडिओमध्ये जाऊन व्ह्यू ऑलमध्ये जायचं आहे आणि सिम्पली तुम्हाला विषय काय करायचं, आपलं मटेरियल ओपन करायचं आहे। ओके, तर मटेरियल कसं आहे बघू शकता, एकदम खतरनाक नादगुळा आणि क्वालिटी आहे अशा प्रकारे। ओके, तर तुम्हाला विषय काय करायचा, अशा प्रकारे ओव्हरले सिम्पली प्लसवर टाईप करून ओव्हरले व्हिडिओ ते ॲड करायचं आहे। आणि हा ओव्हरले व्हिडिओ ते ॲड केले की सिम्पली बाणावर टाईप करायचं आहे, पहिल्या बीटमार्कच्या पुढचा पार्ट ऑप्शनवरती क्लिक करून कट करायचं आहे। ओके, तर आता कट झालं की सिम्पली यायचं एकदम स्टार्टिंगला, परत प्लसवर टाईप करून इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं आणि डायरेक्ट आपलं मटेरियल ओपन करायचं। मटेरियलमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा PNG आहे, तर सिम्पली PNG प्लसवर टाईप करून ॲड करून घ्या। ओके, अशा प्रकारे दिसतंय, ॲड होतंय, ह्याला काही सुद्धा करू नका, एवढंच राहू द्या। सिम्पली बाणावर टॅप करा, परत बाणावर टॅप करा आणि ऑप्शनचा धरून त्याला इथपर्यंत ओढून घ्या। ओके, तर इथपर्यंत आल्याच्या नंतर आता विषय काय करायचं माहिती आहे काय, तर एवढं झाला का खेळ, तर तुम्हाला एक काम करायचं, ते म्हणजे काय माहिती आहे काय, तर फक्त मी सांगतो तेवढंच करायचं, बाकी काही करायचं नाही। म्हणजे व्हिडिओ एक नंबर होते, क्वालिटी होते आणि सोप्यात सोप्पा होते। ओके, तर या पहिल्या बीटमार्कशी या प्लसवर टाईप करून इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचे आणि आपलं मटेरियल ओपन करायचे। ओके, तर मटेरियल ओपन केल्याच्या नंतर काय करायचं माहिती आहे काय, तर तुम्हाला ज्याचे व्हिडिओ बनवायचे आहेत त्याची फोटो तर सिलेक्ट करायचे। ओके, फोटोवर टाईप करायचं, प्लसवर टाईप करायचा, फोटो तर ॲड करायचा, फोटोला सिम्पली 3 डॉटमध्ये जायचं, फिल स्क्रीन करायचं। फिल स्क्रीन केल्याच्या नंतर अशा प्रकारे होत असेल तर त्याला सिम्पली काय मूव अँड ट्रान्सफरचा इथं कोपऱ्याचं ऑप्शन आहे, याच्यावर टॅप करायचं आणि सिम्पली अशा प्रकारे फोटोला खाली वाढायचं आणि व्यवस्थित सेट करायचा फक्त। ओके, तर व्यवस्थित सेट केलं की ऑप्शनचा धरून बॅग घ्यायचं, नंतर या बाणावर टॅप करायचं, बीटमार्कच्या पुढचा पार्ट अशा प्रकारे कट करायचे। तर हा जो आपण फोटो जसा ॲड केला तसंच ह्या बीटमार्कच्या मधोमध तुम्हाला असे सगळे फोटो ॲड करायचे। तर मी ॲड करून घेतो, तुम्ही पण ॲड करून घ्या। तर बघू शकता बड्डे बॉयचे मी ते सगळे फोटो लावून घेतलेले आहेत। ज्याचा बड्डे कधी आहे काय आपल्याला काय माहीत नाही, फक्त डेमोसाठी आता फोटो घेतले कुणाशी घ्यायचे म्हणून। तर तुम्हाला फक्त विषय कसा आहे, फोटो बदलायचे, ज्याचा व्हिडिओ बनवायचा आहे बड्डेचा त्याचा इथं नुसतं फोटो टाकायचा, संपला विषय। ओके, तर आता बाकी काही विषय करायचा माहिती आहे काय, सिम्पली तुम्हाला यायचं इथं 4.8 सेकंदापाशी प्लसवर टाईप करायचे, इमेज व्हिडिओमधून व्ह्यू ऑलमध्ये जायचे, डायरेक्ट आपलं मटेरियल ओपन करायचं। ओके, हां, तर मित्रांनो मटेरियल ओपन केल्याच्या नंतर मटेरियलमध्ये तुम्हाला एक अशा प्रकारे ब्लॅक शॅडो PNG सिम्पली प्लसवर टाईप करून ब्लॅक शॅडो PNG ते ॲड करायचे। ओके, तर ब्लॅक शॅडो PNG ॲड केले, मूव ट्रान्सफरमध्ये जाऊन 3 नंबर ऑप्शनवर जायचे, अशा प्रकारे PNG मोठी करायची एवढी। ओके, आणि सिम्पली थोडं मोठं करून ऑप्शनचा धरून बॅग यायचं, एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शनचा धरून त्याला एकदम लास्टपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचं आहे। तर इथपर्यंत हा PNG आल्याच्या नंतर परत आपल्याला त्याच बीटमार्क पैसे यायचं, पहिल्या प्लसवर टाईप करून इथं इमेज व्हिडिओ ऑलमध्ये जायचं आणि आपला मटेरियल तो ओपन करून मटेरियलमधला तुम्हाला इथं PNG ॲड करायचा हा वाला। ओके, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, आपणास वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा। तर सिम्पली प्लसवर टाईप करून हा PNG इथं ॲड करून घ्या। हा PNG इथं ॲड केलं मूव अँड ट्रान्सफरमध्ये जायचं, सिम्पली आता 3 नंबरच्या ऑप्शनवर जाऊन थोडं मोठं करायचं, 1 नंबरच्या ऑप्शनवर यायचं आणि बरोबर खाली इथं व्यवस्थित त्याला सेट करायचे। ओके, आणि सेट केलं की सिम्पली बघू शकता ऑप्शनचा धरून बॅग घ्यायचं, एकदम लास्टला यायचं आणि ऑप्शनचा धरून त्याला एकदम लास्टपर्यंत अशा प्रकारे ओढून घ्यायचा। ओके, हां, तर आता एवढं केल्याच्या नंतर परत पहिल्या बीटमार्कपाशी या प्लसवर टाईप करून इमेज व्हिडिओ व्ह्यू ऑलमध्ये जायचं आणि आपलं मटेरियल ओपन करायचं। मटेरियल तुम्हाला अशा प्रकारे ओव्हरले, तर सिम्पली प्लसवर टाईप करून ओव्हरले व्हिडिओ ते नुसता याला ॲड करून 3 डॉटमध्ये जायचे आणि सिम्पली फिल स्क्रीन करून घ्यायचं आहे। ओके, नंतर इथं ब्लेंडिंग ऑफिसमध्ये जायचं, लाईटन आणि स्क्रीन करायचं,
बाकी ऑप्शन जरून बॅग यायचं एकदम लास्टला यायचं आपल्या शेवटच्या बेटमार्कचा पुढचा पार्ट अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे। ओके, तेवढं काम केल्याच्या नंतर आता एक विषय करायचा तो म्हणजे काय सिम्पली तुम्ही बॅग आणि तुम्हाला म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो काय शेक इफेक्ट दिला त्याला ते सिम्पली ओपन करून घ्यायचा। ओके हां, तर तो ओपन केला का काहीसा अशा प्रकारे दिसेल। तर तुम्हाला एक काम करायचं बघू शकता त्याच्यावर टॅप करायचं सिम्पली इफेक्टमध्ये जायचं 3 डॉटमध्ये जायचं इफेक्ट इथला कॉपी करून घ्यायचा आहे आणि इफेक्ट कॉपी केला की सिम्पली तुम्ही बॅग आणि परत आपला इथं बेटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे। ओके, तर एकदम खाली यायचं जो काय आपण मित्रांना होता PNG लावला होता त्याच्यावर टॅप करायचं इफेक्टमध्ये जायचं 3 डॉटमध्ये जायचं इफेक्ट अशा प्रकारे इथं पेस्ट करायचं आहे। ओके, तर हा इफेक्ट तर पेस्ट केला की पुढे यायचं आणि आपण जेवढे इमेज लावले होते तर सिम्पली त्या इमेजवर टाईप करून इफेक्टमध्ये जायचं 3 डॉटमध्ये जायचं आणि इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचं। ओके, तर आपल्या प्रत्येक इमेजवरती तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या, मी पण करून घेतो। तर मी आपल्या प्रत्येक इमेजवरती तो इफेक्ट पेस्ट केला आहे। आता सिम्पली विषय काय करायचं एक्सपोर्टचं बटन आहे याच्यावर टॅप करायचं व्हिडिओच्या कुठं ऑप्शन आहे याच्यावर टॅप करून 720 पिक्सल ठेवायचं पुढे 1 नंबर फ्रेम रेट फुल क्वालिटी फुल आणि पुढे फक्त एक्सपोर्टचं बटन आहे याच्यावर टॅप करायचं अपलोड एक्सपोर्टिंगला सुरुवात करायची आहे। तर व्हिडिओ एक्सपोर्ट द्या, बाकी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगतो। ओके हां, तर बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ एक्सपोर्ट आला सिम्पली सेव्हचं बटन आहे याच्यावर टॅप करून अपलोड आपला गेला सेव्ह करून घ्यायचं आहे। आता व्हिडिओ कसा झाला तेवढा एक वेळेस बघून घ्या। ओके हां, 𝗬𝗒𝗵𝗶𝗀 तर 1 नंबर आणि क्वालिटी व्हिडिओ आहे, बाकी काही विषय नाही। तर सगळा व्हिडिओ 1 नंबर आहे, क्वालिटी आहे। व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडला असेल तर एक लाईक नक्कीच मारा आणि असेच खतरनाक व्हिडिओ बघण्यासाठी आणि बनवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्यावा। तर भेटूया पुढच्या एक नवीन खतरा व्हिडिओमध्ये। बाय बाय।